सुदीन ढवळीकर हे आमका थोरल्या बंधू प्रमाणे राजकीय पटलाचेर कितेंय गजाल घडपाक शकता, पण यानंतर आणि याच्या पुढे नरेश सावळ फक्त सुदीन ढवळीकरा बरोबरच असतो। ह्या सरकारान बाकीच्या मंत्र्याकडे वयतुकूच आमची कामां जायना। आतापर्यंत जर आमका आधार जर कोणी दिलो असत तो बाब सुदीन ढवळीकर। आणि याच्या खातीर दिवचलेन जे ब्युटिफिकेशन चल्ला, दिवचलेंची इतली दिवचल मतदारसंघांची इतली कामां जाली ती तांच्यामुळे जाली। आमकां आशा आसा फुडें संबंध गोंयची आशा आसा, संबंध गोंयचे लोक तेंच्या कडेन आशेन पळयतात। आमकांय आशेन पळोवपाक हरकत ना। आमकां कोण तरी भविष्यात आमचो सगळ्यांचो नेतो आमकां जाय, त्याच्या खातीर आम्ही सुदीन ढवळीकरा कडेन पळयतात। 2017 त्यात तुमचा विजय नक्कीच आहे। मी मनापासून अभिनंदन करतो नरेश सावळ। आज मला अभिमान आहे की असे आमदार प्रत्येक ठिकाणी व्हावे। संस्कृती जपण्यासाठी जे आमदार पुढे येतात त्यांना पाठिंबा देणं हे मगो पक्षाचंच नव्हे तर तुमचं पण त्याला पाठिंबा असणं प्राप्त आहे। आणि या कर्तव्याच्याच भावनेच्या तुमच्याकडे मागता की येता त्या निवडणुकीत ताका भरघोस मताने तुम्ही निवडून देवाची आवश्यकता असते। मराठी एक्ट्रेस उर्मिला कानेटकर कोठारेन सभा सोबयली, तिने सुदीन नरेशाक ओवाळे। सगळ्यांना विनंती करते की भाऊबीजेची भेट म्हणून या निवडणुकीत नरेश भाईंना विजयी ठरवावं। प्रुडंटा खातीर उदय परब।